हरि राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण पुढे बघ पुढे बघ राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम हरि हरि राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि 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 राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि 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 राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि कृष्ण हरि जय मरणाचे वारी हरी पडलो आता संकट निवारी जय देवी महिषासुरमर्दनी शिवईश्वर वरदे तारिक संजीवनी जय माता जय श्रीनाथ काही कमळे परंत मागोल तुंगाल काही विवाद पडता पडलो प्रवाही तू भक्ता लागे पावती लवलारी जय देवी महिषासुरमर्दनी शिवईश्वर वरदे तारिक संजीवनी जय जय प्रसन्न होती दिलासा ऐसा पाठी चोरी बापाचा अंतर
आलो मंदिरात सकाळी सकाळी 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 आलो मंदिरात विठ्ठल विठ्ठल नाम मुखात विठ्ठल विठ्ठल नाम मुखात विठ्ठल नाम मुखात विठ्ठल विठ्ठल नाम मुखात विठ्ठल विठ्ठल नाम मुखात विठ्ठल विठ्ठल नाम मुखात सकाळी दुपारी संध्याकाळी सकाळी दुपारी संध्याकाळी सकाळी दुपारी संध्याकाळी
सर्व भाविकांना विनंती आहे इथे राहायचं दर्शन घेतल्यानंतर कृपया मंदिरामध्ये तुझी गर्दी करू नये. उपस्थित सर्व विठ्ठल भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण भाविकांनी रांगेत उभं राहून दर्शन घ्यायचं आहे. कुठली काही गडबड न करता आपण रांगेत उभं राहून दर्शन घ्यायचं आहे. सावळे सुंदर रूप मनोहर राहो निरंतर हृदय माझे अशा या विठ्ठलाच्या चरणी कृष्ण हरी
झाले. संपूर्ण सामाजिक क्षेत्रात त्यांचं उल्लेखनीय योगदान स्वदेशी प्राप्त होत असतात. प्रतिवर्षी या वारीत जे सहभागी होतात ते आमचे मित्र आदरणीय संजय पारकर या ठिकाणी उपस्थित होताना दिसत आहेत. मी नांदोडे ग्रामस्थांच्या वतीनं देवस्थान कमिटीच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि मनापूर्वक आभार मानतो. गेल्या वर्षी सुद्धा या हरिनाम सप्ताहात सहभागी झाले होते आणि स्वतः त्यांनी आनंद घेतला होता. जाताना ते आनंद घेऊन गेले होते. यावर्षी ती परंपरा त्यांनी वारीच्या निमित्तानं अबाधित टाकली. त्याबद्दल नांदोडे ग्रामस्थांच्या वतीनं मी मनपूर्वक त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
कृष्ण हरि
कारणी देह माझा